सेक्टर 2 ऐरोली शिवसेना शाखा नवी मुंबई यांच्या वतीने सरसेनापती हिंदू हृदय सम्राट वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त आयोजित भगवा चषक 2022 वर्ष 7वे भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक राजू पाटील, समाजसेविका पूजा पाटील व युवा सेना चेतन पाटील यांचे आयोजन एकूण प्रभागातील 12 टीमने सहभाग दर्शविला होता। 2 दिवसाच्या स्पर्धेत पहिल्या दिवशी समाजसेविका पूजा पाटील व त्यांच्या महिला आघाडी यांनी दुर्गा मातेचे दर्शन घेत क्रिकेट स्पर्धेची पूजा केली। प्रमुख पाहुणे मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील यांनी श्रीफळ वाढवून टॉस करून क्रिकेट स्पर्धेची सुरुवात केली। तर दुसऱ्या दिवशी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस माजी विरोधी पक्षनेते व इतर मान्यवर यांनी प्रतिमेस अभिवादन केले। व्यासपीठावर विजय चौगुले इतर मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच तुलसीचे रोपटे देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले। मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक असे अनेक चषक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली। प्रथम क्रमांक आरपी पॅन्थर्स यांना प्रमुख पाहुणे विजय चौगुले यांच्या हस्ते चषक देण्यात आले, तर दुसरा क्रमांक आरपी थंडर्स यास उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांच्या हस्ते चषक देण्यात आले। सगळ्या टीमने पूजा पाटील, राजू पाटील व चेतन पाटील यांचे आभार मानले। या प्रसंगी प्रमुख पाहुणे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, मनोज हळदणकर, आकाश मडवी, राजू कांबळे, चेतन नाईक, संजू वाडे, सुरेश भिल्लारे, कमलाकर कदम, रवींद्र पाटील, विलास हांडे व इतर शिवसैनिक पदाधिकारी व शिवसेना महिला आघाडी उपस्थित होते। यावेळी मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया। बाळासाहेबांच्या जयंती आणि सेक्टर 2च्या वतीने क्रिकेटचे टुर्नामेंट इथं ऑर्गनाईज करण्यात आल्या होत्या। आज राजू पाटील व त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी क्रिकेटचे टुर्नामेंट इंटरनल सेक्टर 2 यांच्या माध्यमातून भरवल्या होत्या आणि त्या मॅचेस चांगल्या पद्धतीने खेळायला मजा पण आली आणि बाळासाहेबांच्या जयंती होती नंतर तसं दरवर्षी सुरू टुर्नामेंट घेतले जातात, पण आज जयंतीच्या निमित्ताने त्या लोकांना खेळायला एक वाव मिळावा, प्लॅटफॉर्म मिळावा या दृष्टिकोनातून राजूंनी या टुर्नामेंट भरवलेला होता। उत्साह होता। हा भगवा चषक गेली मी 7 वर्ष करतो, कारण आमचे दैवत श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती तर आता झाली, पण त्याच्या आधीपासूनच आम्ही हा भगवा सगळं कारण इथले लोकल जे असतात आमचे लहान मुलं जे आता सेक्टर 2मधले तर यांच्यातच, कारण बाहेरच्या टीम आम्ही घेत नाही। आपल्या लोकल आता कोरोनामुळे 2 वर्ष झाले मुलं खेळायला भेटत नव्हतं, म्हणून मी आधीपासूनच भगवा चषक करतो, पण आता कोरोनामुळे हे पहिल्यांदाच हे भगवा चषकचं आयोजन इथं केलेलं आहे। तरी लोकांनी जयंतीनिमित्त ठेवलं आणि आमचे जे सेक्टर 2मधली मुलं आहेत त्यांना
भरपूर मजा आली. म्हणजे साहेबांचं भगवा चषक असते तर ते खुश होतात. 15 दिवस आधीपासून साहेबाचे मॅचेस आहे. म्हणजे पाटील साहेब म्हणजे साहेब बोलत नाही, मामा बोलतात कोणी काय, तरी मी त्यांच्याकरता माझे सहकारी मित्र सगळे असतील, संतोष अलसे असतील, करीम कुरेशी असेल, आनंद देवाडिका असेल, आनंद मुंडे असेल, सप्पू शिकवण असेल, सगळी टीम, आकाश पाटील असेल, राहुल देवाडिका असेल, गणेश कनोजिया असेल, पण माझा मुलगा चेतन, हे सगळ्या मिळून ह्या आयोजन करतात. मी फक्त पाहुणा म्हणून येतो, पण पूर्ण आयोजन, पूर्ण मॅचेसचं आयोजन, टी शर्टपासून प्राईजपर्यंत ते सगळं करतात. आणि हा दरवर्षी बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही भगवा चषक करतो. त्याकरता आता आमचे आदरणीय विजय चौगुले आले होते, मनोजी हळदणकर आले होते, सगळे प्रमुख पाहुणे आले होते. सगळ्यांनी या माझ्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब आले होते, खासदार साहेब येणार होते पण काही कारणास्तव ते आले नाही. तरी आमचं आज भगवा चषकचा आज समाप्त झाला. तरी सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगायला याबद्दल हा भगवा चषक हा मी बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त ठेवतो दरवर्षीप्रमाणे. म्हणजे आज सलग 7-8 वर्ष झाली आम्ही हे कार्यक्रम दरवर्षी राबवत असतो. तर या ठिकाणी आमच्या वॉर्डमधली जेवढी पण मंडळी आहे, तरुण मंडळी, 12 वयोगटपासून 36 वयोगटपर्यंत, 36-32 वयोगटपर्यंत, त्यांना एक प्रोत्साहन मिळावं. आणि त्यांना क्रिकेट हा असा खेळ आहे की जो गल्लीपासून दिल्लीपर्यंत असतो. तर त्याच्यामध्ये असे आपले काही मित्र आहेत आणि माझे भाऊ आहेत. जसं माझं प्रभाग आमचं घरासारखं, तर आमच्या घरात अशी 2-3 म्हणजे खूपच खेळाडू असे आहेत की जे दिल्ली पण गाजवू शकतात. जसे आपले सचिन तेंडुलकर साहेब व कांबळे साहेबांनी गाजवलेले आहे, असे खेळाडू आमच्याकडे पण आहेत. हे आम्ही दाखवून देण्यासाठी ही स्पर्धा या ठिकाणी सेक्टर 2मध्ये आयोजित करतो. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे खूप काय आमचं म्हणजे कसं एक टीम असते, लीगप्रमाणे IPL कसं असतं, तर त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आयोजन करतो. तर या आयोजनामध्ये जे माझे सहकारी आहेत, आकाश असेल, बंटी असेल, अनुप असेल, राहुल असेल, या सगळ्यांनी एक चांगली म्हणजे आयोजन आणि हे सगळं करून त्या सगळ्यांनी एक आज एवढा चांगला प्रोग्राम इथे पार पाडला आहे. आणि आम्हाला खूप आनंद होत आहे सगळ्या क्रिकेट रसिकांना. आणि जे आमचे अंपायर होते, जे लाईनमॅन होते, त्यांना माझे खूप खूप आभार. त्यांनी टाईम दिला आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. आणि जी मेहनत त्यांनी घेतली आहे त्यांच्या मेहनतीला माझा सलाम आहे. हेच हाच कार्यक्रमाचा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सेक्टर 2मध्ये मान्य श्री राजू मामांनी, पूजा मामींनी, तसंच चेतनदादांनी यांनी भगवा चषकाचं आयोजन केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी आयोजन केलं. अतिशय सुंदर आयोजन दरवर्षी मामा आणि चेतनदादा वगैरे सगळे करतात. आणि आम्ही सर्व टीमने सहभाग घेतला, सर्व स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि सुंदररित्या आपली ही स्पर्धा पार पाडली. तर राजू मामांचं, पूजा मामींचं आणि चेतनदादांचं आम्ही सर्व सेक्टर 2च्या वतीने, क्रिकेट रसिकांच्या वतीने आणि आमच्या सर्व टीमच्या वतीने आम्ही पहिलं प्राईज मारलं. त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने मी धन्यवाद, खूप आभार. एकंदरीत भगवा चषक वर्ष 7वं होतं आणि ॲज अ समालोचक म्हणून आम्हाला या स्पर्धेमध्ये सलग 2ऱ्या वर्षी संधी मिळाली आहे. चेतनजी पाटील असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, स्पर्धेच्या लाडक्या आयोजिका अर्थातच पूजाताई राजू पाटील आणि त्याचबरोबर सन्माननीय राजू पाटील, या सर्व मान्यवरांनी आमच्यावरती जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाबद्दल आम्ही त्यांचा खरंच आभारी आहोत. 2ऱ्या वर्षामध्ये आम्ही या स्पर्धेमध्ये समालोचनासाठी आलो. एकूण 8 संघ या स्पर्धेमध्ये यावर्षी सहभागी झाले होते. सगळ्या संघांनी चांगला प्रतिसाद संपूर्ण 2 दिवसामध्ये दिला आणि चांगला प्रतिसाद संपूर्ण प्रेक्षकांच्या माध्यमातून सुद्धा मिळाला. एकंदरीत सेक्टर 2च्या सगळ्या रहिवाशांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की 2 दिवस कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता हे सगळे प्रेक्षक मैदानाच्या अवतीभोवती उभे होते आणि मॅचेसचा आनंद घेत होते, कारण की त्यांच्याच विभागातील सगळे खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळत होते. आणि विशेष मी आभार व्यक्त करतोय सन्माननीय पूजाताईंचं, कारण की त्यांच्या माध्यमातून सगळ्या युवा खेळाडूंना घडवण्याचं काम ते करतात. आपण पाहिलं तर संपूर्ण मैदानामध्ये छोटे छोटे खेळाडू खेळताना पाहायला मिळाले आणि या उद्योन्मुख खेळाडूंना कुठेतरी हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि या सगळ्या खेळाडूंना एक पुढं जागा मिळावी, यासाठी मात्र निश्चितपणे पूजाताई राजू पाटील यांच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न केला गेला होता. त्यांचा मी आभार व्यक्त करतो. संघ जिंकलेला